ठीक आहे. आजचा आपला तिसरा क्लास आहे. नवोदय लक्ष आपलं चॅनल आहे. त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. घंटीला सुद्धा क्लिक करून ठेवा, ज्यामुळे तुम्हाला सगळे अपडेट्स सुद्धा मिळत राहील कायम. ठीक आहे. आपण आपला क्लास सुरू करू. काल सुद्धा आपण बुद्धिमत्ता जर तुम्ही बघितलं नसेल तर लेक्चर नंबर 2 बघून घ्या. ते आपलं बुद्धिमत्ताच्या आधारित आपलं लेक्चर होतं. याचा फायदा तुम्हाला फक्त नवोदयच नव्हे तर NMMS या परीक्षेसाठी सुद्धा होईल. 5वी आणि 8वी साठी. ठीक आहे. त्यामध्ये आपण 4ही विभाग आपण कव्हर केले होते. आज 5वा विभाग आपण परत आपल्या ग्रुपच्या मुलांकडून कव्हर करून घेऊ. ठीक आहे. आता मी 5वा आहे. याचं जे सूचना आहे ती वाचून दाखवतो आणि तुम्हाला समजावतो सुद्धा की काय दिलेलं आहे आणि त्यानंतर उत्तरं तुम्हाला सोडवायची आहे. ठीक आहे. बघा, प्रश्न 41 ते 50 मध्ये 3 प्रश्न आकृत्या दिल्या असून 4थ्या आकृतीसाठी प्रश्नचिन्ह दिलेले आहे. प्रत्येकी 2 प्रश्न आकृत्यांमध्ये काही संबंध आहे. अशा प्रकारचा संबंध आकृती 3 व 4 मध्येही असायला पाहिजे. उत्तर आकृत्यामधून एक अशी आकृती शोधा जी प्रश्नचिन्हाच्या जागी देता येईल. या त्या आकृतीखालील अंकाभोवती काय करायचंय आपल्याला वर्तुळ करायचंय किंवा अंकावर वर्तुळ करा. काय म्हटलंय? हे बघा, पेन घेतो मी. ठीक आहे. कुठे गेला आपला पेन? ठीक आहे. पेन घेतला आपण. काय म्हटलंय तुम्हाला? हे जर पहिलं आहे, पहिलं आणि दुसरं यांचा काहीतरी संबंध आहे. ठीक आहे ना? तर आपल्याला काय करायचं, पहिल्या आकृती आणि दुसऱ्या आकृतीचा संबंध दिला आहे. बरोबर ना? तर चौथी अशी आकृती या चारीमधून चौथी अशी आकृती निवडायची. त्याचा तिसरा आणि चौथा यांचा काहीतरी संबंध राहील. ठीक आहे ना? पहिल्याचं उत्तर देणार मला साहिल. साहिल माईक चालू करून ओपन उत्तर दे. इरफान, आवाज नाही येते माझा? अरे बाबा, उत्तर दे मग. क्लिअर येतोय नको म्हणू. उत्तर दे ना त्याचं. काय उत्तर आहे 41चं? हे बघा, 41चं उत्तर कसं येणार? एक त्रिकोण दिलेलं आहे, परत त्रिकोण उलटं झालं तर हे असं आलं. तर आपल्याला एक बाण दिलेला आहे, त्यालाच परत अजून उलटा करायचा. तर बाण कसं येणार आहे उत्तर आपलं? 2 नंबर. ठीक आहे. आता ब चौ 42चं उत्तर दे ना मला इरफान. हर्षल, 2 नंबर उत्तर आहे. ठीक आहे. चुकीचं उत्तर दिलेलं आहे. हे बघा काय झालंय, पहिल्या ह्याच्यात 3 नंबर सुद्धा चुकीचं उत्तर आहे. हे बघा काय झालेलं आहे, उत्तर 1 नंबर येणार. ठीक आहे ना? 1 नंबर कशावरून येणार? 1 नंबर कशावरून येणार? हे बघा काय झालं, पहिले काय होते, हे बाण बाहेर होते. बरोबर ना? ते बाण काय झाले, मध्ये गेले. मध्ये गेल्यावर कसे झाले, हे मध्ये आले. बरोबर ना? आता काय केलं आपण, हे जे गोल आहे, बरोबर ना? हे फुगे आपल्याला मध्ये घ्यायचे. इथं हा फुगा येणार, इथं फुगा येणार, इथं फुगा आणि इथं फुगा. बघा बरं कशामध्ये येतो? 1 नंबरमध्ये. ठीक आहे ना? आता 43वेचं उत्तर दे ना मला हर्षल. हो, ठीक आहे. उत्तर बरोबर दिलेलं आहे 2 नंबर. काय केलं? हा जो वर्तुळ होता, वर्तुळ जो कोरा दिसतो त्याला अर्धा कापून टाकला. तर उत्तर काय आलं आपलं? हे आलं. नंतर आता हे चौकोन आहे, जे खाली दिसलंय याला कापून टाकलं आपण. तर उत्तर काय येणार आहे फक्त आपलं एवढं 2 नंबरचं. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न येईल आपला 44वा. ठीक आहे ना? 44. 44चं उत्तर दे ना मला देव. देव आहे का? सांग उत्तर काय येणार 44चं? एवढा वेळ नाही आपल्याकडं. 1 नंबर. चुकीचं आहे. 1 नंबर नाही येणार.
दोन नंबरचं 2 नंबरचं बरोबर आहे. ठीक आहे. आप 3 नंबरचं चुकीचं आहे. 2 नंबरचं उत्तर येणार. कशावरून येणार हे बघा. 7ला काय केलं? 7ला आरशामध्ये बघितलं तर असा दिसतो. 9ला जर आरशामध्ये बघणार तर तुम्हाला असा 2 नंबर सारखा दिसेल बघा. काय केलंय? 7ला उलटं केलं. उलटं करून अजून परत त्याला आडवा केलाय. तेव्हा हा 7 असा झाला. 9ला पण काय करायचं? 9ला उलटा केला. 9ला उलटा केला तर कसा दिसतो बघा बरं. 9ला उलटा केला तर असा दिसेल. ठीक आहे ना? असा. परत जर त्याला आडवा केला तर कसा दिसेल हा? असा दिसेल. ठीक आहे. बघा बरं ऑप्शन कोणतं दिसतंय आपलं? 2 नंबर. ठीक आहे. आता 45चं उत्तर देणं मला साहिल. एक नंबर. ठीक आहे. उत्तर बरोबर. हो, बरोबर आहे. ठीक आहे. पहिले काय होतं? एक चतकोर भाकर घेतली आपण आणि दुसऱ्या ह्याच्यात 3 चतकोर आले. नंतर काय केलं आपण चौकोनी भाकर घेतली 1 चतकोर. तर उरलेलं काय 3 चतकोर भाकर उरवायची. कशी उरली ही? हे बघा अशा टाईपची उरली तर इथं कशी येणार? अशा टाईपची. यावरून उत्तर काय आलं आपलं? 1 नंबर. 46 प्रश्न. 46 प्रश्नाचं उत्तर देणं मला इरफान. थोडंसं डोकं लावा आणि नीट उत्तर द्या. 3 नंबरचं उत्तर अतिशय बरोबर आहे. ठीक आहे. काय केलं आपण? या वर्तुळाला अर्धा कापला आणि यांना उलटा जोडून दिला तर असं झाला. ठीक आहे ना? नंतर ह्या आपण चौकोनीला उलटं कापू आणि याला परत असं जोडलं. तर याचं उत्तर बघा बरं हे कुठं दिसतंय? 3 नंबरवर. ठीक आहे. आता 47चं उत्तर घेऊ आपण. 47चं उत्तर आहे आम्हाला हर्षल. 4 नंबर. ठीक आहे. उत्तर बरोबर दिलेलं आहे. हो, हो. उत्तर बरोबर आहे 4 नंबर. काय केलं आपण? आता हे बघा, हे जे उलटे झालेले आहे, यांना फक्त आपण जोडून दिलं. तर जोडलं तर कसं झालं हे? अशा प्रकारचे झाले. बरोबर ना? हे बघा, हे अशा प्रकारचं झालं. आता हे परत उलटे झाले, यांना जोडलं तर तुमचं काय येणार आहे? 4 नंबर येणार. ठीक आहे ना? किंवा 2 वाट्या पकडा तुम्ही, 2 वाट्यांना उलटं ठेवलं, नंतर जोडलं तर काय बनला? बॉल बनला. ठीक आहे ना? बॉल किती नंबरवरती? 4 नंबरवरती. 48चं उत्तर द्या आम्हाला देव. 1 नंबरचं. नीट बघ बरं उत्तर. चुकीचं उत्तर नको देऊ. द्यायचं असेल तर बरोबरच दे किंवा सांगून दे. 2 नंबरचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे. काय झालं? पहिले मध्ये त्रिकोण आहे. त्रिकोण जसाच तसा ठेवला आणि हे जे वर्तुळ होतं, वर्तुळ छोटंसं झालं. दुसऱ्या ह्याच्यात काय झालं? दुसऱ्या ह्याच्यात हे बेरीजचं चिन्ह आहे. बेरीजचं चिन्ह जसंच तसं राहील. बरोबर ना? आणि हा जो बाहेरचा चौकोन आहे, हा छोटासा इकडं बाजूला येऊन जाईल. बघा बरं कशात दिसतोय हा? 2 नंबरमध्ये. ठीक आहे. 49चं उत्तर साहिल. 2 मिनिटं वेळ नाहीये. ठीक आहे. 2 मिनिटात वेळ घेतला तर तुझा पेपर राहून जाईल मग. 3 नंबर. बरं बघू आपण. हो, बरं 3 नंबर उत्तर म्हणतोय साहिल. ठीक आहे, काय करू आपण बाजू मोजू. याला किती बाजू आहे? 1, 2, 3, 4, 5, 6 बाजू आहे. 6च्या किती झाल्या? 1, 2, 3, 4. बरोबर ना? 6च्या किती झाल्या? 4 झाल्या. ठीक आहे ना? 6च्या 4. आता इथं किती दिलेलं आहे? 1, 2, 3, 4, 5. 5 दिलंय. तर 5च्या किती व्हायला पाहिजे? 5च्या व्हायला पाहिजे 3. तर 3 कशात दिसतंय? 3 नंबरच्या ह्याच्यात दिसतोय का? नाही. 2 नंबरच्या ह्याच्यात दिसतोय. तर उत्तर काय येणार आपलं? 2 नंबर. ठीक आहे. आता शेवटल्या प्रश्नाचं उत्तर देणार मला हर्षल. 50 नंबर. 2 नंबर चुकीचं आहे. इरफान. 4 नंबर. अतिशय उत्तर बरोबर दिलेलं आहे. ठीक आहे. काय होतं पहिले? त्रिकोण होतं.
त्रिकोणामध्ये 3 बाजू होत्या. अजून 3 बाजूमध्ये एक बाजू मिळवली. 4 बाजूचं काय बनला आपला चौकोन. आता इथं काय फक्त 2 बाजू आहे. 2 बाजूमध्ये अजून एक बाजू मिळवली तर काय बनला त्रिकोण. त्रिकोण कशामध्ये बनतोय? 4 नंबर. ठीक आहे. उत्तर अतिशय बरोबर दिलेलं आहे.